नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत कांबळी, तुमचा आंबोमॅन आज तुमच्या समोर परत एकदा हजर झालेलो आहे. आणि जसं तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेलच की आज आपण चुलीवरचं चिकन बघणार आहोत. ते कसं बनवलं जाते ते, तर जसं आपण मिडभाव गावात आलेलो आहोत आणि आज आपल्याला गिरीश दादा यांचे नातेवाईक जे आहेत, जी रियाताई आणि भाग्यश्रीताई, तर ते आपल्याला आज चुलीवरचं चिकन कसं बनवायचं ते दाखवणार आहेत. आणि आपल्याला काय बनवता येत नाही, आपल्याला खायला कळते फक्त, तर ते आपल्याला टोटल माहिती दिली याबद्दल. तर ताई, आता काय काय साहित्य आपण घेतलेलं यासाठी? मी 2 किलो चिकन घेतलेलं आहे. ओके, अच्छा. आणि त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट वगैरे सगळं घालून वगैरे ते मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, म्हणजे एक तास झालाय त्याला. अच्छा, आणि गावठी चिकन आहे का? नाही नाही, हे बॉयलरचं आहे. बॉयलर गावठी चिकन. अच्छा, हे गावठी चिकन आहे. अच्छा, त्याला पण तसंच मी करून ठेवलंय, मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. अच्छा, हे आता एक तास ठेवायचं असं. आणि याच्यामध्ये मी हे वाटण, म्हणजे सुक्क खोबरं वगैरे घालून वगैरे कांदा वगैरे लसूण सगळे करून वाटप बनवलेलं, भाजून बनवलेलं. ओके, अच्छा. आणि त्याच्यानंतर मी ते सगळे मसाले घेतलेत. आल्या लसणाची पेस्ट आहे, जे आपण फोडणीमध्ये त्याचा वापर करणार आहोत. बरोबर. त्याच्यानंतर हा आहे चिकन मसाला, चिकन आपला मालवणी मसाला. हा, मालवणी मसाला. त्याच्यानंतर इथे मी लाल तिखट घेतलंय. लाल तिखट. नंतर इथे खडे मसाल्यांचे सगळे, म्हणजे पूर्ण तो हे बनवून भाजून वगैरे ते बनवतो आम्ही मसाला. ओके, त्याच्यामध्ये हा चिकन मसाला आहे, सुहाना चिकन मसाला. सुहाना चिकन मसाला. हा, त्यानंतर हळद, लसूण घेतली आहे. आणि हे हिरवी पानं आहेत, ही दालचिनीची पानं आहेत. दालचिनीची इथे आम्हाला, आमच्या इथे झाड आहे त्याचं. अच्छा, तुमच्या जायच्या ते बागेतलं घेतलेलं आहे. अच्छा. आणि त्यानंतर कांदा. ओके, ही सगळी सामग्री आहे त्याची. अच्छा. त्यानंतर मी टोप ठेवते याच्यावर. आता आपण इकडे चूल पेटवलेली आहे आणि आता आपण तेल टाकतोय का? ओके, अच्छा. तेल हे मी 2 किलोचं चिकन साठी तेल घालते याच्यामध्ये. अच्छा, पहिलं मी गावठीचं बनवून घेणार आहे रस्सा टाईप. अच्छा, रस्सामध्ये थोडं तेल पुरीचं आहे त्याच्यात. आधी जरा 2 मिनिटं तेल तापवून दे. अच्छा, तरी आपण किती वेळ मॅरिनेट करून ठेवलेलं? एक तास झालाय त्याला. एक तास. जेवढं जास्त वेळ ठेवू तेवढं चांगलं बनेल, टेस्ट चांगली. जेवढं जास्त ठेवू तेवढं जास्त. अच्छा, टेस्ट चांगली आहे त्याची. नंतर मी सगळ्यात पहिला आधी लसूण घालणार आहे थोडीशी. अच्छा, लसूण टाकलेली आहे सगळी. लसूण चांगली गुलाबी होईपर्यंत ती परतायची. परतत राहायची. अच्छा, त्याच्यानंतर ही दालचिनीची पानं ठेवली आहेत ना. अच्छा, ती टाकायची. हा, ती लसणी बरोबर टाकायची, कारण त्याचा जरा तेलामध्ये. अच्छा, उतरलं पाहिजे. मुंबईमध्ये आम्ही दालचिनीची पानं होती सुकलेली असतात, अशी ती सुकवलेली पण चालतात. अच्छा, आणि इथे आम्हाला आता फ्रेश मिळतात. फ्रेश मिळतात. अच्छा, त्याने टेस्टमध्ये नक्कीच फरक पडत असेल. नक्कीच फरक पडतो. थोडासा कांदा, कांदा आणि लसूण पूर्ण गुलाबी होईपर्यंत तुमचं चिकन जसं, म्हणजे किती असेल तेवढ्यावर आहे ते. अच्छा, प्रमाण प्रमाण जेवढं, म्हणजे कोणाला 1/4 किलो पण आणतात, 1/2 किलो आणतात. बरोबर. अच्छा, मी आता 2 किलो चिकन साठी फोडणी करते. अच्छा, आणि गावठी किती आहे? गावठी तेवढंच आहे, 1.5 किलो आहे वाटतं. 1.5 किलो. हे परतच राहायचं, कारण ते आत खाली येऊ नये म्हणून जरा बरं लागेल. हा, पूर्ण कांदा नाही तर तो संपूर्ण कांदा तो म्हणजे एकसारखाच भरला पाहिजे ना, तो थोडा करपेल थोडं. बरोबर. आणि जेवढं जास्त तेलाचे असेल तेवढं जरा ते चांगलंही होतं, म्हणजे तेल जेवढ्या तेवढं घालायला पाहिजे. अच्छा, आता आपला कांदा जरा जरा भाजत आला. आता मी थोडा पिंक शेड आली अशी. हा, पिंक शेड आली. मला लसणाची पेस्ट टाकते हे आपण त्याला लावलेली आहे. अच्छा, मॅरिनेशन लावली. जरा उडती टाक लागते. अच्छा, तू पण परतच राहायला पाहिजे, कारण की तिखट ते खाली. अच्छा, आणि आले लसूण पेस्ट पण आपण घरीच बनवतो का? घरीच बनवतो. अच्छा, घरीच आता आम्ही बनवली. अच्छा, आणि आपण इकडे काय मिक्सरवरती की पाट्यावरती वगैरे? मिक्सरवरती. पाट्यावरती पण आता काय पाट्यावर. अच्छा, तिकडे लाईट वगैरे आहे तर काय प्रॉब्लेम नाही. हो, नसेल तर मग बनवतो. अच्छा, अच्छा. नंतर हा मसाला आहे. अच्छा, मालवणी मसाला. मालवणी मसाला टाकते. लाल तिखट. हा, आपण 2-3 वेगवेगळ्या प्रकारचे मसाले वापरतो, जेणेकरून टेस्ट एनहान्स होते. त्याच्यानंतर हा मी सांगितलं ना खडा मसाला. बरोबर. हा, त्याचे सगळे हे करून पेस्ट, म्हणजे त्याची पावडर करून घेतली जाईल. अच्छा, ही बाजारात पण मिळते. हा, हा सुहाना चिकन मसाला. अच्छा,
मी माझ्या अंदाजाने असं टाकते. बरोबर. हा तुम्हाला एक अंदाज आहे की एवढ्यासाठी एवढा अंदाज लागतो. मसाला पण जरा थोडा वेळ भाजायला पाहिजे. बरोबर. नंतर मग मी ते गावठी चिकन आहे तुमच्याकडे टाकतो. म्हणजे पाणी घालायचं नाही तेलामध्ये, ते जेवढं होईल तेल सुटेपर्यंत ते. अच्छा. आणि चिकनला पाणी सुटत असेल ना? चिकनला पण. हा त्याला पण पाणी सुटतं. त्याच्यामुळे पाणी टाकलं की ते चव त्याची जात. जेवढं तेलात ते होईल तेवढं करायचं. हे सुकं बनेल ना? पण हा सुकं नाही, हे त्याचे आपण रस्सा बनवायचा आहे. हा गावठीचा रस्सा बनवायचा. रस्सा सेपरेट बनवतो का? अच्छा. आणि ते सुकं बनवण्यासाठी जबरदस्त कलर आलाय चिकनला. आणि त्याची व्हिडिओ म्हणून तुम्हाला स्मेल किंवा जो अरोमा कळणार नाही, पण खूप एकदम मालवणी मसाल्याचा चिकनचा एकदम मस्त स्मेल येतोय. आता काही त्याच्यावरती झाकण लावून ठेवतील तुम्ही. प्रॉपर चुलीवरचं चिकनचं हे एक बेनिफिट असते की हे चारही बाजूने प्रॉपर आग त्याला टोपायला लागते. आणि नंतर आपल्या गॅसवरती तुम्ही बघाल तर खाली फक्त एक फ्लेम असते. बघा बाजूला तेल सुटलेलं. अच्छा. तेल थोड्याने ओपन करून असं ढवत राहायचं. कारण आपण पाणी नाही घातलं ना त्याच्यामध्ये. बरोबर. मी जेव्हा ते वाटून घालणार आहे. हा हा हा. तेव्हा पाणी घालणार. अच्छा. बाईच्या डोळ्यातून जेव्हा पाणी त्याच्यामध्ये पडत तेव्हा ते चव बदलते. अच्छा. जेव्हा धुरायला म्हणजे धूर जेव्हा डोळ्याला बाईचं जमतो तेव्हा असं म्हणायचे आजी माझी सास. हे सगळं मला माझ्या सासूबाईने शिकवले. अच्छा. अरे वा. मला येतं सगळं. अच्छा. अच्छा. हा हा. सासूबाईने जास्तीच मला त्याच्यामध्ये शिकवलं सगळं. कारण गावठी चिकनला जरा पाणी हवं. अच्छा. हा बॉयलरला तुम्ही पाणी नाही घातलं तरी चालेल. अच्छा. हा आणि तेल पण सुटलं बाजूने. अच्छा. दोन मिनिटं जरा शिज झालं. हा तुम्ही ते पीस वरती असं दाबून बघताय का शिजलाय का? अच्छा. बरं दोन मिनिटं. आधी थोडंसं टाकायचं. बाकी आपण ते दोन्ही तुम्ही शिजले आणि ते चारी बाजूने शिकले. अच्छा. वाटप टाकलेलं. वाटप टाकलं. आता आपल्याला रस्सा बनवायचा आहे ना? बरोबर. मग याच्यामध्ये अजून थोडं पाणी ऍड करणार आहे. अच्छा. पण झुकलेलं आहे आता. त्याचा कलर पण खूप. टेस्ट मध्ये फरक पडतो म्हणजे गॅस वरचा चिकन आणि चुलीवरचा चिकन. चुलीवरचा कसा धूर लागतो चारी बाजूने त्याच्यामुळे जरा. अच्छा. अच्छा. तर आता आपण गावठी कोंबडीचं चिकन बघितलं, त्याचबरोबर आता आपण थोडंसं मंचिंगसाठी बॉयलर कोंबडीचं आपण सुकं चिकन बघणार आहोत. तर त्याची प्रक्रिया बघूया की कसं आपण बनवतो ते. त्याच्यामध्ये पण पहिली मी लसूणच टाकणार आहे. ते प्रोसेस मोरले सेम आहे दोघांची. सेम आहे. अच्छा. वगैरे सुकं आहे म्हणून त्याचं प्रमाण कमी असेल पाण्याचं प्रमाण. पाण्याचं वगैरे प्रमाण कमी म्हणजे पाणी टाकायचंच नाही आधी. अच्छा. जेव्हा टाकायचं तेल, दालचिनी, लसूण आणि कांदा टाकलेला आहे. दोघांची टेस्ट वेगवेगळी असते. गावठीला वेगळी असते आणि कांद्याला वेगळी असते. तुम्हाला जमेल तसं
तुम्ही म्हणजे टाकायला पाहिजे त्याचे. अच्छा, मी मला हे त्याचा अंदाज आहे म्हणून मी बरोबर त्या पद्धतीने वाटेने टाकते. नाही तर कोणाला चमचे वगैरे घेऊन म्हणजे बरोबर टेबल स्पून टेबल स्पून वगैरे घेऊन घे. त्याच्यामध्ये जरा जास्त मसाले टाकले आहेत मी, कारण बॉयलरला जरा जास्ती. तर मुंबईला अशी पद्धत आहे की मॅरिनेट करण्यासाठी दही वगैरे लावतात. दही वगैरे लावतात हा. तर आपण तसं गावात वगैरे नाही लावत. नाही नाही तसं नाही लावत. अच्छा, कारण त्याची पूर्ण चवच बदलते ना. अच्छा अच्छा. पूर्वी लोक दही वगैरे कुठे लावायचे गावी, जर तसं हवं असेल मालवण वगैरे बरोबर, तर परत आपण तसंच. अच्छा, म्हणजे दही ने वगैरे टेस्ट पूर्ण मालवणी चेंज होते. हा, ते मालवणी येतच नाही. अच्छा अच्छा. आम्ही नवीन काहीतरी करायला गेलो आणि मालवणी बदलली. पण हे सुहाना मसाला वापरून याची टेस्ट येणार होते, पण खूप चांगली गोष्ट आहे. हा, सुहाना मसाला पण खूप म्हणजे आम्ही जास्त करून तोच मसाला वापरतो सगळ्यांसाठी. अच्छा, सगळ्या चिकन कधी बनवलं तरी तोच मसाला आम्ही. अच्छा, सुहानाचा. सुहानाचा कडे मसाले ते त्याच्यात जास्त त्यांचं काम. अच्छा, कडा मसाला. कडा मसाला हा, सगळे मसाल्यांची पावडर सुकवायची बरोबर. हा, सगळ्यांची पावडर बनवून घ्यायची. आता असं गरजेनुसार टाकायचं. उगाच जास्ती टाकून परत त्याची वाटपण बरोबर बरोबर. वाटप आपण कशाचं बनवतो? वाटपामध्ये काय काय असते? नारळ घेतो सुके. सुके नारळ असेल, गुडगुडी टाइप असेल, एकदम सुकलेलं असतं ते. गावामध्ये ते मिळतं सगळ्यांकडे. अच्छा, ते घेतो. कांदा, लसूण, लसूण मिरची वगैरे सगळं टाकायचं आणि ते आधी कांदा भाजून घ्यायचं. अच्छा, सगळं खोबरं आपण खोवून घेतलंय ते टाकायचं पण बरोबर. ते भाजून घ्यायचं पूर्ण. अच्छा, नंतर मग त्याची पेस्ट अशी बनवून असते वाटप. लागेल पुरती खाली. पाणी वगैरे जास्त नाही, असं लिक्विड जास्त नाही. आणि तेल पण मी जरा कमी टाकलं, कारण सुक्यामध्ये कसं नंतर तेल सुटणार त्याला. रस्त्यामध्ये कसं ते रस्त्यामध्ये मिक्स होऊन जातं. अच्छा अच्छा. हे शिजलं की जरा पाणी सुटणार त्याला बाजूने. आता सध्या तेल आहे बरोबर. कलर मस्त आलाय. तेल सुटलं आहे आता पाणी. आमच्या तोंडाला पाणी सुटते काही क्षणांचा विलंब. तर आता आपलं हे जे सुक्का चिकन आहे ते रेडी झालेलं आहे. तर आता ताई ते उतरवून बाजूला ठेवते, एवढं ते मुरेल पण तोपर्यंत. आता मी तुला खाणार. तर ताई आता आपल्यासाठी भाकरी बनवते चिकन बरोबर खायला. भाकरीमध्ये पण तुम्हाला ज्वारी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी त्या पण ऑर्डर प्रमाणे मिळते. हा, ऑर्डर प्रमाणे मिळते. अच्छा, तर आपण व्हिडिओच्या सुरुवातीला एक सांगायचं राहून गेलो की रियाताई मिठभाव येते हा व्यवसाय म्हणूनही करतात. की जर तुम्ही पर्यटक म्हणून किंवा कोकण फिरायला जर इकडे येत असाल आणि जर तुमचा मिठभाव किंवा जवळच्या परिसरात जर तुमचं राहण्याची सोय असेल आणि तुम्हाला घरगुती ओके चुलीवरचं बनवलेलं जेवण जर हवं असेल तर तुम्ही रियाताईंना कॉन्टॅक्ट करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा खाली त्यांचा नंबर दिलेला आहे. ओके, इकडे जवळच जानकी नावाचं एक फेमस हॉटेल आहे, तर त्या तिकडेही त्यांच्या हाताची चव तुम्हाला चाखता येईल.
पण जर तुम्हाला डायरेक्टली ग्रुप वगैरे येत असाल आणि तुम्हाला डायरेक्टली घरी तुम्ही जिकडे राहत असाल तिकडे तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल तुम्हाला तिकडेही घरपोच मिळेल. ताई किती वर्ष आपण करतो या व्यवसायात? मला आता झाली 12 वर्ष झाली. मला 12 वर्ष माझी मैत्रीण आणि मी दोघी जणी असतो. अच्छा, तुम्ही दोघं ऑर्डर घेता. अच्छा, भाग्यश्री ताई की. अजून एक मधुरा म्हणजे गिरीश काकांची भावाची बायको पण असते माझ्या बरोबर. अच्छा अच्छा, भाजली गेली आहे. कुठून तरी आवाज येतोय पण आपल्याला घाबरायची गरज नाही. मी आहो तिकडे घाबरली आहे. कप बसली. अरे वा, क्या बात. अशा प्रकारे आपल्या भाकरी रेडी झालेली आहे. तर आता व्हिडिओ मी इकडेच थांबवतो आणि त्या भाकरीची विल्हेवाट लावायला सुरुवात करतो. तर आता आपलं चिकन सुक्का आणि गावठी चिकन रेडी आहे. तर कामेश आणि हिमू आपल्याला टेस्ट करून सांगणार आहेत की चिकन कसं झालं आहे. कामेशने सुरुवात केलेली आहे, इनिशिएटिव्ह घेतलं, पण सर्वात पहिला घास हिमूने घेतलेला आहे. हिमू कसा आला रस्ता? एक नंबर. अच्छा, असा पिऊन बघतो. ओके, हा दणदणीत झालेलं आहे. क्या बात आहे. ते गावठी चिकन आहे ना? कमेश कसं आलंय सुका चिकन? मस्त कलर छान झालं. कलर मस्त आला रे. कलर बघूनच टेम्पटिंग वाटते. अप्रतिम. कांदा, भाकरी, कांदा आणि चिकन. हा, दुसरं स्वर्ग माझ्यासाठी. क्या बात. चपातीपेक्षा तांदळाच्या भाकरीमध्ये मजा घेऊ. ॲक्च्युली तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असेल, आपण एक खूप खमंग आणि खूप टेस्टी सुका चिकन आणि गावठी चिकनची रेसिपी बघितली रियाताईकडून आणि भाग्यश्री ताईकडून. त्याचबरोबर आपण भाकऱ्या पण बघितल्या. तर ताईंसाठी खूप खूप थँक्यू. 2 दिवस आम्हाला खूप चविष्ट जेवण एकदम खायला मिळते, सकाळ दुपार संध्याकाळ. तर मित्रांनो, तुम्हाला पण जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता तुमची रजा घ्यायची वेळ झाली आहे, कारण का माझं चिकन माझे भाकरी वाट बघते, नाहीतर मग हिमू आणि कामेश ते संपवून टाकेल. तर तुमची रजा घेतो. टेकिंग युअर लीव फॉर टुडे, सी यू सून. होय महाराजा.